सावंतवाडी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठीचे जे मतदान आहे ते आज सकाळपासून सुरू झालं आणि साधारण 9:30-10 पर्यंतची जर आकडेवारी बघितली तर 11.11% तालुक्यात मतदान झाल्याचं पाहायला मिळतं. जर मतदारांचा प्रतिसाद बघता हा अल्प प्रतिसाद दिसून येतोय. काही मतदान केंद्रावर मतदार खूप कमी प्रमाणात दिसून येतात. तर काही ठिकाणी रांगा देखील पाहायला मिळतात. एकंदरीत चित्र बघितलं तर या मतदारसंघामध्ये 9 जिल्हा परिषद आहेत आणि त्यातली एक बांदा जिल्हा परिषद जी आहे ती बिनविरोध झाली आणि त्यानंतर उर्वरित 8 जिल्हा परिषदमध्ये चुरशीची अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. त्यात प्रामुख्यानं कोलगावमध्ये अपक्ष मायकल डिसोजा आणि भाजपचे महेश सारंग यांच्यात लढत होते, यांच्यात फाईट होते. इकडे खऱ्या अर्थानं चुरस पाहायला मिळते. त्याचबरोबर तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचे संदीप गावडे यांच्या विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे रुपेश राऊळ यांच्यात लढत आहे. माझगावचा विचार केला तर विक्रांत सावंत आणि उबाटा शिवसेनेचे दिनेश सावंत यांच्यात लढत होते आणि आंबोलीमध्ये महायुतीचेच 2 घटक पक्ष असणारे भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये चुरशीची लढत होताना पाहायला मिळते. इतर ठिकाणी सुद्धा रंगतदार लढती होताना पाहायला मिळतात. पंचायत समितीचंही 18 ठिकाणी लढत होताना पाहायला मिळते. त्यातली एक जी शेरला आहे त्या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. उर्वरित 17 ठिकाणी मतदान प्रक्रिया सकाळपासून सुरू झालेली पाहायला मिळते. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघातला तळवडे पंचायत समिती मतदारसंघ आहे तो निर्णायक ठरणार आहे, कारण आरक्षण पडल्यामुळं तो मतदारसंघ ठरवणार आहे की सावंतवाडीच्या सभापतीपदी कोणाला विराजमान करायचं. त्यामुळे हे देखील लक्षवेधी ठरणार आहे. तळवडे पंचायत समिती कोणाच्या बाजूने राहते, आपला कौल मतदार तिथला कोणाला देतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीत बघितलं तर सकाळी 10 वाजेपर्यंत खरं तर 16-15% अपेक्षित होतं, मात्र 11%वरच ही गाडी अडलेली आहे. खूप कमी प्रतिसाद हा मतदारांचा पाहायला मिळतो. याला कारण सुद्धा कुठेतरी जे पेरलं होतं मागच्या नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये तेच कुठेतरी उगवलंय का असं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे सगळ्यात मोठं जर आव्हान आज कुठलं असेल सगळ्या उमेदवारांसमोर तर मतदारांना मतदान केंद्राची वाट दाखवणं हे मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. याला काहीशी परिस्थिती ही जे राजकीय पक्षांनी आतापर्यंत पेरलं ते आता उगवतंय हेच म्हणावं लागेल आणि तीच परिस्थिती त्याला कारणीभूत आहे. त्यामुळे मोठं आव्हान असणार आहे की संध्याकाळपर्यंत हा टक्का 55-60% तरी क्रॉस करण्यासाठी आत्ताचं सरासरी बघता उमेदवारांचा कस लागणार आहे, बूथ प्रमुखांचा कस लागणार आहे. कारण सगळ्यात मोठं आव्हान हे मतदारांना मतदान करण्यापर्यंत पोहोचवणं हे असणार आहे. ग्रामीण भागात बऱ्याच अंतरावर ही मतदान केंद्र आहेत, त्यामुळे तिथपर्यंत जाणं, तिथपर्यंत पोहोचवणं याच्यासाठी खूप कस हा मतदारांचा आणि उमेदवारांचाही लागताना पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच बघितलं तर काहीसा संत असा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. ज्या अपेक्षेनं काही लोक आहेत किंवा मतदार राहिलेले आहेत त्यांच्या अपेक्षा देखील पूर्ण न झाल्याची काही माहिती किंवा काही सूत्रांमार्फत माहिती सुद्धा आपल्याकडे प्राप्त होते. काही ठिकाणी वयोवृद्ध असतील, अपंग बांधव असतील, हे सुद्धा मतदान केंद्रावर येऊन आपला लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावत आहेत एकीकडे आणि दुसरीकडे असंही चित्र आहे. त्यामुळे दोन्ही चित्र आजच्या या निमित्तानं पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.